So let us start our new topic. This topic again from Science 1 and chapter number 5 heat. Okay. So heat तुम्हाला माहित आहे कारण की आपण इलेक्ट्रिक करंट मध्ये हीट एनर्जी डिस्कस केली आहे हीटिंग इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंट मध्ये. In this chapter we are going to discuss about heat, and in this chapter we are going to consider an example of water in three different states, that is in liquid state, solid state and gaseous. Okay, so आपण प्रॉपरली वॉटरचं एक्झाम्पल घेऊन हीट चॅप्टर काय करणार आहोत, डिस्कस करणार आहोत. सो वॉटरचं एक्झाम्पल का करायचं त्याबद्दलचे डिटेल तुम्हाला ज्यावेळेला चॅप्टर स्टार्ट करू त्यावेळेला समजेल. या चॅप्टर मध्ये आपण स्टडी करणार आहोत लॅटेंट हीट. Okay, so what is meaning of latent heat? Latent heat of vaporization and latent heat of fusion. Then regelation means what? रिजेलेशनचा पॉइंट आपण डिस्कस करू एक एक्झाम्पल घेऊन. जसं की तुम्ही बर्फाचा गोळा जो आपण गोळा खातो त्याचं एक्झाम्पल घेऊन त्याच्याशी रिजेलेशन कॉन्सेप्ट कसा रिलेटेड आहे ते आपण डिस्कस करणार आहोत. देन एनॉमल्स बिहेवियर ऑफ वॉटर. सो वॉटरचं एक डिफरंट बिहेवियर आहे त्याबद्दल आपण डिस्कशन करणार आहोत. त्यानंतर ड्यू पॉइंट अँड ह्युमिडिटी, अँड लास्ट वन इज स्पेसिफिक heat capacity, and after that we are going to solve some problem related to this topic. Okay, so हा टॉपिक साधारणपणे 2 to 3 लेक्चर्स मध्ये कंप्लीट होईल. So let us start our first lecture. Before starting our chapter, that is heat, that is actual syllabus for class 10, let us discuss few things that we had learned in previous standards. First is what is difference between heat and temperature. Okay, तो हा सगळ्यात कन्फ्युजिंग प्रॉब्लेम आहे की जो आपल्याला समजत नाही की हीट आणि टेम्परेचर मध्ये डिफरन्स काय आहे. ओके, सो लेट अस डिस्कस द डिफरन्स. So here I have shown one box which contains some molecule. So temperature shows the hot or coldness of that object, and heat means heat is transferred in the object. If we provide heat from outside, or we will get the heat from inside also. So what is basic difference? The temperature describes the average kinetic energy of molecule within the material or of the system is measured in celsius. Okay, so इथे जे काही ऑब्जेक्ट आहेत त्या जर का आपण बॉक्स मध्ये म्हणूया किंवा त्यामध्ये ऍटम आहेत आणि ते ऍटम काय होतात तर मूव्ह होतात. आपल्याला माहिती आहे व्हायब्रेशन्स होतात ते मूव्ह होतात. आणि या केस मध्ये काय होणार आहे तर ज्या वेळेला ऍटम्स व्हायब्रेट होतील किंवा मूव्ह होतील त्यावेळेला त्याच्याशी रिलेटेड काहीतरी कायनेटिक एनर्जी असेल हे आपण स्टडी केलंय. सो ऍव्हरेज ऑफ द कायनेटिक एनर्जी ऑफ ऑल दोज मॉलिक्यूल इज नथिंग बट अ टेम्परेचर. बस त्या मॉलिक्युलच्या कायनेटिक एनर्जी वरती डिपेंड असणारे आपलं टेम्परेचर किती आहे. आणि टेम्परेचर आपण वेगवेगळ्या युनिटमध्ये स्टडी करतो जसं की डिग्री सेल्सिअस, 20 डिग्री सेल्सिअस, केल्विन किंवा फॅरेनहाइट. ओके, पण ज्या वेळेला आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करू त्यावेळेला आपण युनिट वापरणार आहोत केल्विन. ओके, आता जर का डिग्री सेल्सिअस मध्ये तुम्हाला टेम्परेचर दिलं असेल त्याचं केल्विन मध्ये कन्व्हर्जन कसं करायचं किंवा फॅरेनहाइट मध्ये कन्व्हर्जन कसं करायचं हा पार्ट आपण पुढे डिस्कस करू. ओके, सो बेसिकली टेम्परेचर इज रिलेटेड टू ऍव्हरेज कायनेटिक एनर्जी ऑफ मॉलिक्यूल. आणि सपोज हा जो बॉक्स आहे ते मॉलिक्युल्स काही ठराविक कायनेटिक एनर्जीने मूव्ह होत आहेत. त्याची मी ऍव्हरेज कायनेटिक एनर्जी फाइंड आउट केली. ऍव्हरेज कायनेटिक एनर्जी कशी फाइंड आउट करणार तर ऍड अप करणं कायनेटिक एनर्जी नंबर ऑफ पार्टिकलने त्याला डिवाइड करणं, तुम्हाला ऍव्हरेज कायनेटिक एनर्जी मिळेल. जर सपोज हा बॉक्स मी हीट केली तर ते जास्त कायनेटिक एनर्जीने मूव्ह व्हायला सुरुवात होईल. म्हणजेच काय तर त्याचं टेम्परेचर इन्क्रीज होईल. ऑब्विसली इन्क्रीज होणार आहे. तो कायनेटिक एनर्जी सुद्धा इन्क्रीज होईल. सो this phenomenon is direct phenomenon related to average kinetic energy of molecule. But heat means it is transfer of thermal energy between the molecules within the system. आता ज्या वेळेला आपण हीट करू त्यावेळेला ह्या मॉलिक्युल्स मध्ये काहीतरी एनर्जी ट्रान्सफर होणार आहे. जी एनर्जी मी प्रोव्हाइड करेन ती थर्मल एनर्जी आहे. थर्मल एनर्जी ही कायनेटिक एनर्जी मध्ये कन्वर्ट होते. बरोबर, दिस इज नथिंग बट अ हीट एनर्जी.
So heat is basically energy and it is transfer of thermal energy between molecules within the system. आता ट्रान्सफर कसा होतो याचे आपण टाइप डिस्कस करणार पुढच्या पार्टमध्ये. But let us discuss few more things about heat. Heat measures how energy moves or flows. एनर्जी एका पार्टिकल कडून दुसऱ्या पार्टिकल कडे कशी जाते ते मेजर आपण करणार आहोत हीटच्या फॉर्म. Second thing is an object can gain heat or lose heat but cannot have it. ओके, तो ऑब्जेक्टला आपण बर्नर पेटवल्या येते तर त्याला हीट आपण प्रोव्हाइड करू शकतो, कॅन गेन हीट, किंवा ऑब्जेक्ट आहे तो दुसऱ्या गोष्टींना हीट प्रोव्हाइड करू शकतो किंवा तो लॉस करू शकतो, पण त्याच्याकडे हीट स्वतःहून कधीही नसते. हीट इज मेजर ऑफ चेंज नेवर प्रॉपर्टी पजेस बाय द ऑब्जेक्ट ऑर अ सिस्टम. सो आपल्याकडे एखादा मॉलिक्यूल आहे तर त्याच्याकडे हीट ही आयदर एक ट्रान्सफर होऊन मिळते, ओके, किंवा ट्रान्सफर केली जाते. इट इज अ मीडियम टाइम. ओके, सो कोणत्याही ऑब्जेक्टला आपण प्रॉपर्टी म्हणून हीट एनर्जी अप्लाय करू शकत नाही, ती त्याची इनबिल्ट प्रॉपर्टी नाहीये. ओके, सो इट इज ओनली in terms of conduction time. And here one thing is given. Obviously heat is in energy form, therefore the unit of heat is one in terms of joules. पण जूल कन्वर्जन आपण कॅलरी मध्ये मेजर करतो. तुम्हाला माहित आहे की कॅलरी इज ऑल्सो इन युनिट ऑफ एनर्जी. सो 1 कॅलरी इज इक्वल टू 4.18 जूल. हा पॉइंट सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. आपण ज्यावेळेला प्रॉब्लेम सॉल्व्हिंग करू त्यावेळेला आपल्याला जूलचं कन्वर्जन कॅलरी मध्ये करण्यासाठी किंवा कॅलरीचं कन्वर्जन जूल मध्ये करण्यासाठी आपल्याला हा फॉर्म्युला खूप युजफुल आहे. इथे आपल्याला दोन गोष्टी सगळ्यात महत्वाच्या समजून घेतल्या पाहिजेत की टेम्परेचर मीन्स हॉटनेस और कोल्डनेस ऑफ द ऑब्जेक्ट. इट मीन्स सिम्पली इफ आय टेल यू or I am giving one object in your hand and I am telling that it has temperature 5 डिग्री सेल्सिअस. त्यावरून तुम्ही काय सांगू शकता, ते कोल्ड आहे की हॉट आहे, बरोबर. त्यामध्ये किती हीट आहे, किती हीट एनर्जी आहे हे आपण सांगू शकत नाही. बट इज इन ट्रान्सफर फॉर्म. ते ट्रान्सफर होत असेल तर आपण सांगू शकतो. किंवा आपण असं एखादं ऑब्जेक्ट म्हटलं की इट हॅज अ 45 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर, त्यामुळे आपण सांगू शकतो की ते बॉडी आहे ती हॉट असेल की कोल्ड असेल. ओके, टेम्परेचर वरून आपण एवढंच सांगू शकतो की इज कोल्ड ऑर हॉट. त्यामध्ये किती एनर्जी आहे, त्या ऑब्जेक्ट किती एनर्जी देऊ शकतं याबद्दलची आपण इन्फॉर्मेशन नाही सांगू शकत. सो सिम्पली दोन गोष्टी लक्षात ठेवा. टेम्परेचर मीन्स ॲव्हरेज कायनेटिक एनर्जी ऑफ द मॉलिक्यूल अँड इट हॅज युनिट डिग्री सेल्सिअस, केल्विन अँड फॅरनहाइट. आपण यूज करणार आहोत फॅरनहाइट, डिग्री सेल्सिअस तुम्हाला माहित आहे. हीट म्हणजे काय, तर हीट मीन्स ट्रान्सफर ऑफ थर्मल एनर्जी बिटवीन द मॉलिक्यूल ऑफ द सिस्टीम अँड इट हॅज युनिट जूल अँड कॅलरी. 1 कॅलरी म्हणजे 4.18 जूल. हा सगळ्यात महत्वाचा पॉइंट आहे. आता या दोघांमध्ये सिमिलॅरिटी काय, हीट आणि टेम्परेचर मध्ये काहीतरी सिमिलॅरिटी तर असू शकते. तर सपोज आपण हीट ट्रान्सफर केली एका मॉलिक्यूल पासून दुसऱ्या मॉलिक्यूलकडे, तर त्या दोघांमध्ये कधी ट्रान्सफर होईल हीट, तर त्या दोघांमध्ये जर का टेम्परेचर डिफरन्स असेल तर. म्हणजे फॉर एक्झाम्पल माझ्या एका हातामध्ये आहे कोल्ड बॉडी, त्याला आपण म्हणूया की माझ्या एका हातामध्ये बर्फ, तर दुसऱ्या ह्याच्यामध्ये मी जर का पाणी ठेवलं तर टेम्परेचर डिफरन्स आहे. त्या दोघांना मी जर का एकत्र आणलं तर हीट ट्रान्सफर होणार आहे. कोणाकडून कोणाकडे होणार ट्रान्सफर ते आपण पुढे जाऊन डिस्कस करणार आहोत. सो सिम्पल क्वेश्चन आहे. जर का टेम्परेचरचा डिफरन्स असेल तर आपली हीट काय होते, ट्रान्सफर होते. आणि काय जे ट्रान्सफर होत आहे थर्मल एनर्जी त्यालाच आपण हीट म्हणतो. So this is simple explanation about temperature and heat. Let us discuss next point. In 7th standard we had discussed some heat transfer. So there are different ways of heat transfer. In that case, first type is conduction. Conduction means what? So conduction is transfer of energy from one molecule to another by direct contact. बरोबर. So direct contact means suppose तुम्ही काय केलात की बॉल पास करताय. आपण बॉल पासिंगचा जो गेम खेळतो तर त्याच्यामध्ये आपण पुश करतो दुसऱ्या माणसाकडे.
त्याला आपण काय करतो की टच करतो, त्याला कायनेटिक एनर्जी प्रोव्हाइड करतो. तो दुसरा माणूस आहे त्याच्या हाताला लागून तो तिसरीकडे पास करतो. ओके. सो ही एनर्जी ट्रान्सफर आहे वन मॉलिक्यूल पासून दुसऱ्या मॉलिक्यूलकडे, ज्या वेळेला ते एकमेकांबरोबर कोलाइड होते. ओके. सो ऑब्वियसली कंडक्शन इज हॅपन व्हेन मॉलिक्युल्स हीट अगेन्स्ट इच अदर. सो एकमेकांत हीट होतात, एकमेकांशी कॉन्टॅक्ट होतो आणि त्यातला जो कोणी हॉट असेल जो कोणी कोल्ड असेल त्या दोघांमध्ये काय होणार आहे, हीट ट्रान्सफर होणार आहे. बरोबर. सिमिलरली द गेम ऑफ पूल वेअर वन मूव्हिंग बॉल स्ट्राईक अनदर कॉझिंग द सेकंड टू मूव्ह. The second way of heat transfer is convection. It is movement of heat by fluid such as water or air. ओके. आता इथे हीट कशी प्रोव्हाइड होते बघा. सपोज आपण एक फ्लुइड कन्सिडर करूया, लिक्विड और गॅस, अँड इट इज मुव्हिंग फ्रॉम वन लोकेशन टू अनदर. सो अलॉंग विथ देम दे ट्रान्सफर हीट विथ देम. ओके. याचं एक्झाम्पल सांगायचं झालं तर सपोज तुमच्याकडे कोल्ड वॉटर आहे आणि ते जर का तुम्ही एखाद्या ठिकाणी पोर केलात, एका हॉट सरफेस वरती पोर केलात, तर ते वॉटर जिथे फ्लो होणार आहे त्या सगळ्या एरियामध्ये काय होणार आहे, तर कोल्डनेस येणार आहे बिकॉज ऑफ ट्रान्सफर ऑफ गेन ऑफ हीट टू दॅट वॉटर. बरोबर. इथे जी हीट एनर्जी ट्रान्सफर होणार आहे ती कशामुळे होते, तर वॉटर किंवा एअरमध्ये. ठीक आहे. अजून एखादं एक्झाम्पल आपण घेऊ शकतो की आपण एखादं पाणी उकळतोय आणि त्यातून जी वाफ, गरम वाफ बाहेर पडते ती हीट एनर्जी कॅरी करते. त्यावरती तुम्ही एका ठराविक डिस्टन्स वरती जरी हात ठेवला तरी पण तुम्हाला ते हॉटनेस जाणवू शकतो. दिस movement of mass of heated water or air is called as current. Okay, so this transfer of heat is through some fluid material and it is called as convection. It's very important. And last one is radiation. Radiation is transfer of heat by electromagnetic waves. इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स ज्या वेळेला आपण स्टडी करतो त्यावेळेला आपल्या समोर एक गोष्ट येते ते म्हणजे सन. सन मधून जे रेडिएशन्स बाहेर पडतात दोज आर नथिंग बट इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स, आणि आपल्याला माहित आहे की त्यामुळे आपल्याला हीट एनर्जी मिळते. त्यासाठी आपल्याला कोणताही एक्सप्लेनेशन देण्याची गरज नाहीये. डिरेक्टली वी कॅन से दॅट व्हेन वी स्टँड इन सन यू आर वॉर्म बाय इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स, and electromagnetic waves are nothing but a radiation. Those radiations are mainly infrared radiations and that travels from sun to earth. सन त्या ठिकाणी आहे तिथून ते रेडिएशन्स आपल्याकडे येतात त्यामुळे हीट एनर्जी एवढ्या लांबपर्यंत काय होते, ट्रॅव्हल होते. सो देर आर थ्री टाइप्स ऑफ हीट ट्रान्सफर. वन इज कंडक्शन, सेकंड वन इज कन्व्हेक्शन अँड लास्ट वन इज रेडिएशन. ओके. सो ह्या गोष्टी लक्षात ठेवा, त्यामुळे तुमचे कॉन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी तुम्हाला हेल्प होऊ शकते. So let us start our actual topic, and our first point is latent heat. So to understand latent heat, let us discuss one experiment which is shown here. So in this experiment, I have taken one beaker with some ice cube. In those ice cube, I have inserted one thermometer, and that beaker is on stand, and below that stand there is one burner. सो बर्नर आपण काय केलंय, पेटवलंय. आधी मी तो पेटवत नाहीये. तर गंमत बघा काय होते. आपल्याकडे आईस आहे सुरुवातीच्या स्टेजला, आणि आपल्याला माहित आहे की ज्यावेळेला आईस असेल त्यावेळेला टेम्परेचर किती असतं, 0 डिग्री सेल्सिअस. आणि त्यावरून मी इथे ग्राफ प्लॉट करते. ओके. इथे गंमत बघा की हा जो पॉइंट आहे हा एक्झॅक्टली 0 डिग्री सेल्सिअस आहे, आणि त्याच्या खाली जर का आपण केलं तर निगेटिव्ह टेम्परेचर असणार आहे. आपण इथे मिळेल -5. तर टेम्परेचर आपण डिग्री सेल्सिअस मध्ये फाइंड आउट करणार आहोत, आणि ते मी प्लॉट करते वाय ऍक्सिस वरती, आणि किती टाइम मध्ये मी बर्निंग करणार आहे. फेजेस चेंज होणार आहे हीट केल्यावरती. बर्फाचं आईसचं ट्रान्सफॉर्मेशन होईल वॉटरमध्ये, वॉटरचं वॉटर वेपरमध्ये, आणि ते किती मिनिट्स मध्ये होते त्याच्यासाठी मी टाइम ऍक्सिस वरती टाइम प्लॉट करते. बरोबर. इनिशियली याचं टेम्परेचर 0 डिग्री सेल्सिअस नसणार आहे, तर ते कमी असेल. बरोबर. मी हीट थोडीशी प्रोव्हाइड केल्यानंतर ते राईज होईल, आणि ह्या ए पॉइंटला आल्यानंतर तो बर्फ आहे तो वितळायला सुरुवात होईल. बरोबर.
त्यानंतर आईस आणि वॉटर यांचं कॉम्बिनेशन असेल एक्झॅक्टली 0°C. त्यानंतर काय होईल, हीट आपण प्रोव्हाइड करतो कंटिन्युअसली, सो ऑब्विसली त्याचे आईस क्यूब आहेत त्यांचे साईज कमी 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 होत जाईल आणि त्याचं कन्व्हर्जन काय होईल, पूर्णपणे वॉटरमध्ये कन्व्हर्जन. बरोबर. या फेजला आपण काय म्हणू शकतो, तर इट इज कन्व्हर्जन फ्रॉम लिक्विड टू सॉलिड टू लिक्विड. बरोबर. इथे आपलं सॉलिड आहे, या पॉइंटला ए पॉइंटला सॉलिड आहे आणि बी पॉइंटला पोहोचेपर्यंत काय होणार आहे, त्याचं कन्व्हर्जन कशामध्ये होणार आहे, कम्प्लिटली लिक्विड मध्ये होणार आहे. बरोबर. तर या केसमध्ये पूर्ण बर्फ वितळून त्याचं पाण्यामध्ये रूपांतर होईपर्यंत टेम्परेचरमध्ये राईज झालंय का, इन्क्रीज झालंय का टेम्परेचर, नाही झालंय. बरोबर. पण आपण इकडून हीट म्हणजे थर्मल एनर्जी प्रोव्हाइड करतोय ना, मग ती हीट एनर्जी कुठे जाते, ते जर का टेम्परेचर राईज होत नाहीये तर हीट एनर्जी कशामध्ये गेली, टेम्परेचर राईज कधी होईल, आताच आपण डिस्कस केलं. त्यामध्ये जे काही वॉटर मॉलिक्युल्स आहेत ते त्यांची कायनेटिक एनर्जी इन्क्रीज झाली की आपलं टेम्परेचर इन्क्रीज होतं. त्यांची कायनेटिक एनर्जी इन्क्रीज होत नाहीये, मग ऍक्च्युअली काय होणार आहे या केसमध्ये, तर समजून घ्या. त्यावेळेला आपण आईस फॉर्म मध्ये वॉटरला बघतो, त्यावेळेला ऍक्च्युअली काय होतं. ओके. सो आईस फॉर्म मध्ये म्हणजे सॉलिड फॉर्म मध्ये आपण डिस्कस करतो. whenever it is in solid form, then those molecules are connected to each other. फॉर एक्झाम्पल, हा आपला काय ऑक्सिजन मॉलिक्यूल आहे, त्याला हा हायड्रोजन अटॅच. बरोबर. हे वॉटरचं स्ट्रक्चर आहे, हे आपल्याला माहित आहे. तर ऑक्सिजन हा चार्ज घेऊन आहे -2 आणि हायड्रोजन वरती चार्ज आहे +1. ओके. सो बिकॉज of this slightly negative charge and this positive charge, another hydrogen atom, इथे अजून एक वॉटर मॉलिक्यूल आपण दुसरा घेऊया. So another hydrogen atom is attracted toward this oxygen. ओके. कारण की हा ऑक्सिजन जास्त निगेटिव्ह आहे ऍज कम्पेअर्ड टू हायड्रोजन आणि त्यांचा एक बॉन्ड तयार होतो. आणि आईसच्या केसमध्ये कसं स्ट्रक्चर तयार होतं हे समजून घ्या. ज्याला वॉटर आईसच्या केसमध्ये असेल त्यावेळेला आपल्याकडे ऑक्सिजनला अटॅच हायड्रोजन आणि हा ऑक्सिजन दुसऱ्या पुन्हा हायड्रोजनला अटॅच. बरोबर. आणि असं त्याचं थोडंसं स्ट्रक्चर बनत जातं. लक्षात येतं तुमच्या? ठीक आहे. तर असं एक हेक्झागोनल स्ट्रक्चर तयार होतं, म्हणजे हा हायड्रोजन दुसऱ्या वॉटर मॉलिक्युलचा हायड्रोजन अट्रॅक्शन आहे त्याला अनदर ऑक्सिजनशी. बरोबर. आणि सपोज अजून इथे एक हायड्रोजन मॉलिक्युल वॉटर मॉलिक्युल आहे, त्याचा एक हायड्रोजन आहे, तर त्या हायड्रोजनला पुन्हा अट्रॅक्शन असणार आहे दुसऱ्या ऑक्सिजन. ह्या हायड्रोजनला अट्रॅक्शन असू शकतं ह्या ऑक्सिजन. असं ते एकमेकाला इंटरकनेक्टेड असतात. मग ह्या ए टू बी जाताना आपण जी काही हीट प्रोव्हाइड करतोय ती हीट पर्टिक्युलरली हा मॉलिक्यूलला व्हायब्रेट करण्यासाठी वापरली जाते. बरोबर. सो जर का मॉलिक्यूल सेपरेट असतील तर ते हाय कायनेटिक एनर्जीने इकडे तिकडे मूव्ह होतील, पण ते बाउंडेड असतील तर ते जस्ट व्हायब्रेट होते. आणि आपण ज्यावेळेला जास्तीत जास्त एनर्जी त्याला हीट एनर्जी ज्यावेळेला प्रोव्हाइड करू त्यावेळेला ह्यातील सगळे बॉन्ड जे आहेत ना, एक्स्ट्रा बॉन्ड, हे सगळे काय होणार आहेत, ब्रेक होणार. हा बॉन्ड ब्रेक झाला, हा बॉन्ड ब्रेक झाला, हा बॉन्ड ब्रेक झाला, हा बॉन्ड ब्रेक. आणि हे सगळे मॉलिक्यूल वॉटर मॉलिक्यूल जे कोण आहेत ते काय होणार आहेत, सेपरेट होणार आहेत एकमेकांपासून. आणि हे सेपरेट झाल्याच्या नंतर ते व्हायब्रेट व्हायला सुरुवात होईल आणि त्यावेळेला टेम्परेचर राईज सुरू होईल. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये म्हणजे इनिशियल ते व्हायब्रेट होतील, मग जोरात व्हायब्रेट व्हायला सुरुवात होईल आणि नंतर ते ब्रेक होतील आणि मग सेपरेट होतील. या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला टाइम पिरियड लागणार आहे, हा मधले 2 मिनिट्स, 2 अँड 1 मिनिट, 3 मिनिट्स आपण म्हणूया. 3 मिनिट्स मध्ये ही सगळी प्रोसेस होईल आणि तोपर्यंत कोणत्याही प्रकारची कायनेटिक एनर्जी त्या मॉलिक्यूलला न मिळाल्यामुळे टेम्परेचर राईज होणार नाही. ओके. हा कॉन्सेप्ट लक्षात येतोय. कायनेटिक एनर्जी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आपण टेम्परेचरला रिलेट करू शकत नाही. ओके. सो ए टू बी मध्ये कोणतेही टेम्परेचर राईज होणार नाही.
आणि बी या पॉइंटमध्ये कम्प्लिटली आईस हा वितळलाय आणि त्याचं लिक्विडमध्ये कन्व्हर्जन झालं. आता काय होईल, ज्या वेळेला आपण हीट प्रोव्हाइड करू तोपर्यंत हे सगळे सेपरेट झालेत. ओके. आणि हा जो ऑक्सिजन कडे हायड्रोजनचा अट्रॅक्शन असून हे जो वीक बॉन्ड तयार होते, हा वीक बॉन्ड आहे तो इझिली ब्रेक होतो. दिस बॉन्ड इज कॉल्ड एज हायड्रोजन. ओके. सो हा कन्सेप्ट एक एक्स्ट्रा मी तुम्हाला सांगितलंय फॉर अंडरस्टँडिंग. ओके. लिक्विडमध्ये कन्व्हर्जन झालं, हा सगळा बर्फ वितळला, त्याचं लिक्विडमध्ये कन्व्हर्जन झालं. तरी पण आपण बर्नर ऑन आहे आपला, सो आपण हीट एनर्जी प्रोव्हाइड करतोय. सो पुढे काय होणार आहे, तर टेम्परेचर राईज होणार आहे, म्हणजेच हे सगळे पार्टिकल आहेत ते फास्ट मूव्ह व्हायला सुरुवात होईल. आणि एका पॉइंटला सी ला ज्यावेळेला आपण येऊ, ह्या पॉइंटला बरोबर टेम्परेचर आपल्याला मिळालं 100 डिग्री सेल्सिअस. ओके. सी इन दिस केस दिस टेम्परेचर इज राईज अप टू 100 डिग्री सेल्सिअस. आपल्याला हा जो थर्मामीटर मध्ये आहे तो राईज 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 आणि बरोबर एक्झॅक्ट 100 डिग्री सेल्सिअसला आपल्याला तो राईज झालेला दिसेल. ओके. आणि 100 डिग्री सेल्सिअसला आपलं काय होतंय आपल्याला माहितीये, 100 डिग्री सेल्सिअसला आपल्या पाण्याचं वाफेमध्ये रूपांतर व्हायला सुरुवात होईल पॉइंट सी ला. पॉइंट सी पासून ज्या वेळेला पॉइंट डी पर्यंत जाणार आहोत तो पण संपूर्ण जे पॉइंट वॉटर आहे जे लिक्विड स्टेटला आहे, सी पॉइंटला ते लिक्विड स्टेटला जस्ट स्टार्ट झालं त्याचं वेपरिंग, त्याचा डी पॉइंटला जाईपर्यंत कम्प्लिटली वेपरायझेशन, पूर्ण त्याची वाफ होऊन निघून जाईल. इथे सुद्धा तुम्ही लक्षात घ्या की अजिबात टेम्परेचर राईज होत नाही या केसमध्ये. म्हणजे पूर्ण वॉटर आहे ते उकळून बॉईल होऊन त्याची वाफेत रूपांतर होईपर्यंत टेम्परेचर राईज होणार नाही. ओके. सो इथे सुद्धा सेम कॉन्सेप्ट आहे. आता इथे आपल्याला एक स्टेज मिळाली जिथे टेम्परेचर राईज होत नाही ठराविक टाइम पिरियड साठी ए टू बी. इथे पण एक स्टेज मिळाली सी टू डी. या दोन्ही केसमध्ये सुद्धा टेम्परेचर राईज होत नाही. आता ह्या दोन्ही पॉइंटला काय म्हणायचं हे आपण डिस्कस करूया. दॅट इज नथिंग बट लॅटेंट हीट ऑफ वेपरायझेशन अँड लॅटेंट हीट ऑफ फ्युजन. लास्ट पेजवरती आपण जो ग्राफ डिस्कस केला त्यामध्ये पॉइंट ए टू बी आहे. ए टू बी मध्ये आपल्या पूर्णपणे सॉलिडचं लिक्विड मध्ये कन्व्हर्जन होतंय आणि टेम्परेचर राईज होत नाही. मग इथे आपल्याला एक ठराविक हीट एनर्जी मिळते. ओके. आणि इथे आपल्याला सी टू डी पॉइंट मध्ये सुद्धा थोडीशी हीट एनर्जी मिळते. तर त्या हीट एनर्जीला आपण काय म्हणतो ते आपण डिस्कस करूया. सो फर्स्ट एनर्जी आपण हे थोडस चेंज करते, मी खाली घेते आणि ह्याला मी वर घेते. ह्या डेफिनेशन मी अशा अरेंज केलेत जिथे मला ते एक्सप्लेन करते. पहिला पॉइंट ए टू बी जाताना, ए टू बी म्हणजे कन्वर्जन काय होत आहे, इट इज कन्वर्जन फ्रॉम सॉलिड टू लिक्विड. बरोबर ना. ए टू बी म्हणजे सॉलिड टू लिक्विड कन्वर्जन होत आहे आणि तिथे कोणत्याही प्रकारचं टेम्परेचर राईज होत नाही. आणि या केसमध्ये आपण डिस्कस करणार आहोत द हीट energy which is provided by that burner is absorbed at constant temperature during transformation of solid to liquid is called as latent heat of fusion. Okay. So what is definition of latent heat of fusion? Latent heat means the heat which is provided to that system to change state. In that case, our temperature is constant. Okay. So heat is absorbed by that material, okay, or by that compound at constant temperature. This term is very important. During transformation from solid to liquid, it is called as latent heat of fusion. So तिथे जी काही heat energy आपण वापरणार आहोत, that heat energy is called as latent heat of fusion. And another case, whenever we are going from C to D, C to D ला काय होते लक्षात घ्या. इथे C to D ला आपण चेंज करतोय लिक्विड टू वेपर फेज. बरोबर. लिक्विड टू गॅसेस फेज पण आपण म्हणू शकतो. In that case, the heat energy is absorbed at again constant temperature, that is at 100 degrees Celsius. During this transformation, liquid into gas. The conversion काय होतं liquid to gas. Okay. And this is called as latent heat of vaporization. Okay. So
term is very important. Latent term of fusion means solid to liquid transformation. Latent heat of vaporization means at transformation of liquid to gases. तर या दोन्ही डेफिनेशन वरून आपण सांगणार आहोत specific latent heat of fusion and specific latent heat of vaporization. तर ज्यावेळेला आपण स्पेसिफिक म्हणतो त्यावेळेला तिथे आपण काहीतरी स्पेसिफिक कंडिशन्स अप्लाय करणार आहोत. तर कंडिशन अप्लाय करणार म्हणजे काय, तर इथे आपण कंडिशन घेणार युनिट मास. बीकर मध्ये मी जे पाणी घेतलं होतं ते मी मोजून घेणार. मोजून काय घेणार, तर सपोज मी 1 kg एवढं जर का आईस घेतलं तर त्याचं कन्व्हर्जन होण्यासाठी कशामध्ये, तर सॉलिड टू लिक्विड, त्याला मी म्हणणार लॅटेंट हीट ऑफ फ्युजन. इथे मी स्पेसिफिकली म्हणते 1 kg म्हणून मी म्हणणार स्पेसिफिक लॅटेंट हीट ऑफ फ्युजन. आणि जर का मी लिक्विड टू गॅसेस गेले सेम 1 kg वॉटर साठी, तर तिथे मला किती हीट एनर्जी प्रोव्हाइड करायला लागेल त्याला मी स्पेसिफिक हीट म्हणणार आहे, बरोबर. So amount of heat energy absorbed at constant temperature by unit mass. Okay, so तुम्ही 1 kg घ्या, हाफ kg घ्या, इट इज डिपेंड अपॉन यू. तिथे किती एनर्जी लागेल ते तुम्ही कॅल्क्युलेट केलं एका स्पेसिफिक अमाऊंट साठी ज्यावेळेला आपण करतो त्यावेळेला आपण त्याला म्हणतो स्पेसिफिक लॅटेंट. So what is definition? The amount of heat absorbed at constant temperature by unit mass of liquid to convert into gaseous phase is called as specific heat of vaporization, similar as latent heat of vaporization, specific latent heat of vaporization. Then next point is the amount of heat absorbed at constant temperature by again unit mass of solid to convert into liquid phase is called as specific latent heat of the fusion. लक्षात येते तुमच्या. तो चारही डेफिनेशन खूप इम्पॉर्टंट आहे, त्या तुम्ही नोट डाऊन करून घ्या. आणि लक्षात ठेवा ज्या वेळेला आपण स्पेसिफिक शब्द वापरतो त्यावेळेला तिथे युनिट मास हे खूप इम्पॉर्टंट आहे. युनिट मास म्हणजे तुम्ही किती मास घेताय आणि त्यासाठी किती एनर्जी लागते. तर तिथे आपण चारही डेफिनेशन डिस्कस करू शकतो त्या एक्सपेरिमेंट मधून आणि हे खूप इम्पॉर्टंट आहे. आता ज्या वेळेला आपण वेगवेगळे कंपाऊंड घेऊ त्यावेळेला आपली स्पेसिफिक लॅटेंट हीट ही डिफरंट असणार आहे आणि त्याचा एक चार्ट आपण डिस्कस करणार आहोत. तो बघा, वॉटर आणि आईस. वॉटरचा मेल्टिंग पॉइंट आहे 0 डिग्री सेल्सिअस आणि बॉइलिंग पॉइंट आहे 100 डिग्री सेल्सिअस. सो त्याची स्पेसिफिक हीट ऑफ फ्युजन आहे 333 किलो जूल पर केजी. केजी मध्ये जर का तुम्ही 1 kg एवढा जर का तुम्ही आईस घेतलात तर त्याचं कन्व्हर्जन वॉटर मध्ये होण्यासाठी तुम्हाला 333 एवढी किलो जूल एनर्जी प्रोव्हाइड करावी लागेल. आणि ते जर का तुम्ही कन्वर्ट केलं कॅलरी पर जूल मध्ये डिव्हिजन करून तर तुम्हाला 80 आन्सर येईल. तेच तुम्हाला जर का कन्व्हर्जन करायचं आहे वॉटरचं म्हणजे 1 kg वॉटरचं पेपर मध्ये कन्व्हर्जन करायचं असेल तर तुम्हाला एनर्जी लागणार आहे 2256, करेक्ट. आणि कॅलरी मध्ये ग्रॅम मध्ये कन्व्हर्जन करायचं असेल तर 540. समज तेच जर का तुम्ही वेगवेगळ्या कंपाऊंड साठी बघत असाल कॉपर, इथिल अल्कोहोल, गोल्ड, सिल्वर, लीड साठी तर तुम्हाला वेगवेगळ्या व्हॅल्यूज इथे मिळणार आहे, बरोबर. पण पर्टिक्युलरली वॉटरची जी काही व्हॅल्यू आहे ती आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्यावरती क्वेश्चन्स विचारू शकतात. ओके, सो 333 80 2256 540. So this is all about latent heat. Latent heat म्हणजे काय ते तुम्हाला समजलं असेल. डेफिनेशन मेमोराइज करा, एक्झाम साठी इम्पॉर्टंट.